आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. म्हणजे आज तुला बोलायला लागणार आहे आपल्या मैत्री खातीर. बोल. तुला माहितीये माझं स्वतःच असं काही अस्तित्व नव्हतं. त्या तर नाहीये. मी आज जो काही आहे तो या घरामुळे, या सर्पोद्धारांमुळे. तुझ्या पाया पडतो मी साहेब. आणि माझी रिक्वेस्ट आहे, प्लीज स्वानंदीला सुजित बरोबर लग्न करण्यासाठी तयार कर. सर्पोद्धार साहेब म्हटल्याप्रमाणे तुम्ही सुजित सोबत लग्नाला होकार द्या प्लीज. अभिनंदन का पाया पडतो ना तुझ्या. हे पाया पडतो का? आज वाटतंय का? आज वाटतंय. म्हणजे ज्या मुलीवर इतकं प्रेम करतोस तू, तिचं सुजित बरोबर लग्न होताना कसं बघू शकतोयस? आणि फक्त बघत नाहीयेस तू, तर हे लग्न चांगल्याने पार पडावं म्हणून सगळी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन बसलास. आय मीन काय करतोय पण हे कशासाठी? कोणाला काय प्रूव्ह करायचं तुला? मला कोणाला काहीही प्रूव्ह करायचं नाही. नाही करायचं ना? नाही करायचं ना? मग हा मूर्खपणा सोड. म्हणजे जर मी तुझ्या जागेवर असतो ना तर स्वानंदीला या लग्नाकरता कधी होकारच देऊ दिला नसता. स्वानंदीसारखी प्रेमळ, संस्कारी, इतकी चांगली मुलगी तुझ्या आयुष्यात आली ना म्हणे तर तुझं आयुष्य बदलून टाकेन. ती आयुष्यातलं पहिलं नातं असेल तुझं. ते ज्या मुलीवर आपण मनापासून इतकं प्रेम केलंय त्या मुलीला स्वतःच्या हाताने असं कसं दूर जाऊ देतोयस तू? पण विचार कर, सुजितचं आणि स्वानंदीचं लग्न झाल्यानंतर स्वानंदी तुझं प्रेम सतत तुझ्या डोळ्यापुढे असणार आहे. तुम्ही दोघेही एकाच घरात राहणार आहात. स्वतःच्या प्रेमाला असं दुसऱ्याची बायको म्हणून बघू शकणार तू? म्हणणार आहे तुला माझा नाईलाज आहे देवाश. व्हॉट डू मीन नाईलाज आहे? हा, व्हॉट डू मीन? तुला सिरियसली असं वाटतं की हे दोघं